नमस्कार, मी भगवान शेळटे कोकण 7 लाईव्हच्या विशेष भागात तुमचं स्वागत करतोय। जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था अगदी व्हेंटिलेटरवरती आहे। कोकण 7 लाईव्ह सातत्याने यावरती आवाज उठवत आहेत आणि याच एकंदरीत परिस्थितीबद्दल चर्चा करण्यासाठी आमच्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांनी आरोग्य क्षेत्रात बरीच वर्ष काम केले आहेत असे नंदन वेंगुर्लेकर। वेंगुर्लेकरजी नमस्कार। नमस्कार। काय सांगाल, सातत्याने आपण या विषयावरती काम करताय। मागील काही वर्षात सातत्याने खरं तर परिस्थिती सुधारली पाहिजे होती जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेची, म्हणजे इथले बरेच मंत्री असतील, इथले राजकारणी केंद्रात आहेत, राज्यात आहेत, पण तसं काही होताना दिसत नाही, अजूनच बिघडत चालले। नेमकं काय परिस्थिती आणि कोण जबाबदार आहे याला? प्रत्येक नागरिकाच्या दृष्टीने अगदी महत्त्वाचा विषय, त्याच्या जीवनाशी रिलेटेड असलेला म्हणजे आरोग्य यंत्रणा आणि सक्षम आरोग्य यंत्रणा उभी राहावी म्हणून अनेक वर्ष अनेक संस्था, अनेक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते संबंधित शासकीय यंत्रणेकडे दाद मागतायत, मुद्दे मांडतायत, तक्रारी करतायत, पण त्यांच्या त्या सगळ्या तक्रारीची दखल घेतली जात नाही। ही एक मोठी गंभीर बाब आहे। कदाचित आपण एक 2-3 वर्ष जर मागे गेलो तर 2020-21 मध्ये त्या कोरोना काळामध्ये ज्यावेळी कोरोना सुरू झाला आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्यातली 1000 पेक्षा जास्त लोक मयत झाली, वारली, ह्याला जबाबदार कोण होतं तर आपली शासकीय आरोग्य यंत्रणा। कारण ती जर सक्षम असते तर मृत्यू झाले नसते नक्कीच। कारण त्यावेळेला उभे केलेली CCC सेंटर, DCHC सेंटर, DCH सेंटर, आपलं एक जिल्हा रुग्णालय, 4 उपजिल्हा रुग्णालय, 8 ग्रामीण रुग्णालय, सोबत ग्रामीण भागामध्ये असलेल्या PSC 38 PSC आणि 248 उपकेंद्र, म्हणजे ह्या ज्या काही सगळ्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणावरती त्या लोकांनी जे स्वतःचे प्राण गमावले त्याच्यानंतर तरी जाग यायला हवी होती आणि त्या पुढच्या 1-2 वर्षामध्ये ती सगळी घडी बसायला हवी होती, जी प्रत्यक्षात बसलेली नाही आहे आजही। आणि आजही लोक आजच्या घडीला सुद्धा काही माणसं, काही मुलं, काही महिला ह्या त्या शासकीय रुग्णालयामध्ये दगावत आहेत। ह्याचं सगळं गोल फिरून जर कारण विचार केला तर जोपर्यंत आरोग्य यंत्रणा सक्षम होत नाही तोपर्यंत हे मृत्यू थांबणार नाहीत। ह्याला जबाबदार कोण असा जर आपण विचार केला शांतपणे तर त्यामध्ये असं लक्षात येतं की कुठलाही पेशंट एखाद्या आरोग्य यंत्रणेकडे गेला तर पहिली त्याची गरज काय असते तर तिथं एक तज्ज्ञ डॉक्टर, स्पेशालिस्ट डॉक्टर, तो सुपर स्पेशालिस्ट असावा ही आमच्या जिल्ह्यातल्या नागरिकांची अपेक्षा नाही आहे, पण तो स्पेशालिस्ट डॉक्टर असावा आणि तिथं गेल्यानंतर तो तिथं अवेलेबल असावा। म्हणजे असं एक जबाबदारीने म्हणावं लागेल की आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही शासकीय यंत्रणेकडे असलेले डॉक्टर्स आहेत ते काही फक्त नावापुरतीच आहेत की काय, की जे तिथे त्या OPD मध्ये बसतात का बसत नाहीत। कारण एखादा पेशंट, अशी परिस्थिती आहे जिल्ह्यात 100% आपल्या जिल्ह्यामध्ये जबाबदारीने म्हणतो की काही वेळेला ज्या वेळेला एखाद्या गरजू पेशंटला त्या तज्ज्ञ डॉक्टरची गरज असते आणि जो ऑन रेकॉर्ड तिथे त्या वेळेमध्ये अवेलेबल पाहिजे, हा डॉक्टर त्या जिल्हा रुग्णालयामध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे। म्हणजे जे ऑन कॉल डॉक्टर असतात ते नावापुरते असतात, तुमचा आरोप आहे का? जे परमनंट डॉक्टर आहेत असे सुद्धा काही डॉक्टर त्यांच्या OPD मध्ये अवेलेबल नसतात, हा माझा थेट आरोप आहे आणि ही वस्तुस्थिती आहे। अनेक लोकांनी याचा अनुभव घेतलेला आहे। इतर ठिकाणी सुद्धा असाच प्रॉब्लेम आहे की ऑन कॉल डॉक्टर जे ॲग्रीमेंट बेसिसवर, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे घेतलेले आहेत ते ज्या वेळेला त्या पेशंटला गरज असते त्यावेळेला तिथपर्यंत त्या वेळेत पोचत नाही। त्यावेळेला जो तिथे असलेला स्थानिक स्टाफ, जो तिथे नर्स असेल, तिथं इतर स्टाफ जो असेल, तंत्रज्ञ असेल, त्यांची ताकद किंवा त्यांचा अनुभव तिथे कमी पडतो आणि हल्लीत जो एक आदिवासी मुलगा मेला किंवा दोडामार्गमध्ये एक महिला तिथं मयत झाली तर त्याला जबाबदार ही सगळी यंत्रणा आहे। डॉक्टरवरती आरोप केला होता की रात्री पेशंटला ते डॉक्टर आले नाही, असा ग्रामस्थांचा आरोप होता। बरोबर आहे, कारण आम्ही अपेक्षा काय करतो की प्रत्येक वेळेला सगळ्या हॉस्पिटलमधून केवळ आमच्याकडे यंत्रणा नाही असं एक तोंडी वाक्य सांगितलं जातं आणि तिथे सुद्धा ॲम्ब्युलन्स सुद्धा त्या पेशंटला मिळताना खूप नाकीनऊ येते आणि मग त्याला प्रायव्हेट ती ॲम्ब्युलन्स करावी लागते, शासकीय ॲम्ब्युलन्स त्याला मिळत नाही आणि त्याला बांबुळीमध्ये जावं लागतं। तर बांबुळीमध्ये अजून किती वर्ष आपण अवलंबून राहणार आहोत आणि राहायची गरज आहे का आजच्या घडीला?
तो एक 8-10 लाख असलेल्या लोकसंख्येचा, 15 लाख असलेल्या लोकसंख्येचा गोवा राज्य आज आजूबाजूच्या सगळ्या राज्यातल्या पेशंटना हँडल करतोय, मॉनिटर करतोय, जगवतोय. फार कमी प्रमाण आहे मृत्यूचं प्रमाण. जर आपण तुलना केली सिंधुदुर्ग जिल्हा आणि गोवा राज्य, तर तिथं ते प्रमाण कमी आहे, आपल्याकडे ते जास्त आहे. ह्या सगळ्या ह्या गोंधळामध्ये आपल्याकडच्या ज्या शासकीय यंत्रणांमध्ये डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट्स आणि त्यांच्याकडून मिळणारी सेवा याचं कुठेतरी शांतपणे एखादं शिबिर घेऊन म्हणा किंवा ती चर्चा म्हणा, बैठक घेऊन त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. नाहीतर आमचे जिल्ह्यातले नागरिक सतत बळी पडतील हे दिसत राहणार. नक्कीच. तुमचे 2-3 मुद्दे आता एकंदरीत बोलण्यात लक्षात आले. तुम्ही PSCचा उल्लेख केला होता, प्राथमिक आरोग्य केंद्र. म्हणजे एकेकाळी असं कंडिशन म्हणजे जिल्ह्यात प्राथमिक आरोग्य केंद्र जे होते की तिथे डिलिव्हरी व्हायच्या, प्रसूती व्हायच्या, चांगले MBBS डॉक्टर तिथे असायचे, निवासी कधी ते अवेलेबल असायचे. मात्र आत्ता जिल्ह्यातली परिस्थिती अतिशय बिकट आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये डॉक्टरच बऱ्याच ठिकाणी नाही. जे स्थानिक बिचारी गरीब जनता आहे ती जिल्ह्यातली, त्यांना त्यांची पेईंग कॅपॅसिटी नाही. एखाद्या प्रायव्हेट डॉक्टरकडे जाणं, त्यांची फी 100 रुपये देणं, बाहेरून औषधं घेणं, हा सगळा बट्ट्याबोळ नेमका काय दिसून येते एकदम ग्रासरूटला सुद्धा. 38 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 248 उपकेंद्र आणि यामध्ये गरज असलेल्या 38 PSCमध्ये 76 डॉक्टर. मग ते MBBS डॉक्टर त्या ठिकाणी किती काम करतायत आणि त्यातले गायनॉकॉलॉजिस्ट डॉक्टर्स किती आहेत. आणि जरी एखादा गायनॉकॉलॉजिस्ट असेल तर तिथे भूलतज्ञ डॉक्टर आपल्या जिल्ह्यामध्ये किती आहेत. म्हणजे प्रॉब्लेम तोच होतो की जर एखाद्या PSCमध्ये जर त्यांना डिलिव्हरी करायची असेल आणि भूलतज्ञाची गरज असेल तर ते अवेलेबल आहेत का, तर त्याचं उत्तर आपल्या जिल्ह्यामध्ये नाही. 4 ते 6 डॉक्टर फक्त आपल्या जिल्ह्यात अवेलेबल आहेत की या सगळ्या यंत्रणेचा थोडाफार भार ते आपल्या खांद्यावर घेऊन ते चालत आहेत. ती संख्या जर वाढली पाहिजे तर आरोग्य उपसंचालक जे कोल्हापूरमध्ये बसलेले आहेत आणि आत्ता ते काही 2-4 दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये वावरत आहेत. काल त्यांनी नौदलाच्या सहकार्याने एक मालवण ग्रामीण रुग्णालयामध्ये एक शिबिर पण त्यांनी घेतलं. 1000भर पेशंट त्या ठिकाणी आले. पण त्यांना ते दिसतंय की नाही दिसत का ते डोळे झाकून काम करतायत मला ते कळत नाही आहे. कारण आरोग्य उपसंचालकाकडेच आमचे जिल्हा शल्य चिकित्सक किंवा डीन मागणी करतायत की आमचे हे प्रॉब्लेम्स आहेत. दर महिन्याला त्यांचा अहवाल जातोय, पण त्या पदावरची व्यक्ती कोल्हापूरच्या काही अडचणी तातडीने सॉल्व्ह करते, त्यांना काही प्रोव्हाइड करतात, सेवा सुविधा, डॉक्टर, इतर सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतात. आणि सिंधुदुर्गच्या बाबतीमध्ये अन्याय का करतात? मग इथं कमी कोण पडतंय? नक्की हा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला जोडून प्रश्न दुसरा आहे की मला वाटतं आमचे सिव्हिल सर्जन आहेत ते सुद्धा वारंवार याबाबत पाठपुरावा करतात की आमच्याकडे या कमी आहेत. आणि एकंदरीत त्यांच्या बोलण्यावर आम्हाला असं जाणवतं की त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळत नाही, कुठेतरी उदासीनता दिसते. हाच कुठेतरी मुद्दा जुळतो का? याला जिल्हा प्रशासन असं म्हणतं प्रत्येक वेळेला की मग ते अंग झाडायचं आहे म्हणून तसं बोलतात की खरोखरच ती वस्तुस्थिती आहे. पण त्यांनी जो काही पत्रव्यवहार केलेला आहे तो आम्ही पण बघितला आहे, त्यांनी आम्हाला दाखवला आहे, त्याच्या काही कॉपीज पण आम्ही रीतसर घेतलेल्या आहेत की वेळोवेळी त्यांनी ज्या वेळेला आरोग्य उपसंचालक आणि मंत्रालय स्तरावर जो पाठपुरावा केला आहे त्याला यश मिळत नाही आहे. आता याच्यासाठी त्याचं कारण असं असेल की आपल्याकडे राजकीय इच्छाशक्तीसाठी कदाचित ती कमी पडते आणि हा मोठा एक गंभीर बाब आहे. मी थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंडला घेऊन जाईन की आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्वी डॉक्टर दीपक सावंत या नावाचे एक आरोग्य मंत्री कोकणचे सुपुत्र होते, ते आपल्या सिंधुदुर्गचे सुपुत्र होते. त्यावेळेला असं वाटत होतं की आपली जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सुधरेल किंवा काहीतरी त्यामध्ये चांगला फरक पडेल आणि आपल्याकडे चांगलं वातावरण आरोग्याच्या बाबतीत आणि यंत्रणेच्या बाबतीत काहीतरी होईल. पण फार कमी अशा घटना घडल्यात की त्यांच्या कार्यकालामध्ये काही नवीन काहीतरी घडलंय आणि मागचा जो बॅकलॉग आहे. त्यांनी भेट सुद्धा दिली नाही आपल्या इथल्या आरोग्य केंद्रांना वगैरे, असं एकंदरीत नाराज होते लोक असं ऐकलं होतं. जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांच्या गाठीभेटी झाल्या, कलेक्टर ऑफिसला झाल्या, पण इतर ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे व्हायला हवं होतं ते झालं नाही. अजून एक दुसरा म्हणजे राजकीय इच्छाशक्तीमध्ये असं एक म्हणेन की कोरोनाच्या कार्यकालामध्ये राजेश टोपे साहेब जे त्यावेळेला आरोग्य मंत्री होते त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये चांगलं काम केलं. अगदी बरोबर. पण असे काही निवडक 2-4 जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये ते स्वतः गेले नाहीत.
त्यामधला आम्ही एक वंचित जिल्हा आमचा सिंधुदुर्गचा आहे की त्यावेळेला त्यांनी स्वतः जर काही आढावा बैठका घेतल्या असत्या, काही यंत्रणांना स्वतः भेटी दिल्या असत्या, नागरिकांशी त्या पेशंटशी जर त्यांनी संवाद साधला असता तर कदाचित नक्कीच काही चांगले बदल त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून आरोग्य उपसंचालक आणि मंत्रालय स्तरावर काही आदेश त्यांनी निर्गमित केले असते आणि आपल्याकडे काही सोयीसुविधा सुरू झाल्या असत्या. अगदी बरोबर. पण त्यामध्ये काही खंड नक्कीच पडलेला आहे त्यांची व्हिजिट न झाल्यामुळे. तर मला इथे तुमच्या माध्यमातून आत्ताचे जे आरोग्यमंत्री आहे तानाजी सावंत साहेब त्यांना विनंती करायची आहे की तुम्ही नवीन सरकार येण्यापूर्वी तुम्ही तातडीनं येत्या काही दिवसामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये या. आमच्या जिल्ह्यातल्या ज्या आरोग्य संदर्भात ज्या विविध संस्था ज्या काम करतात, जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, सगळे राजकीय सर्वपक्षीय पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्यासोबत एक जिल्हा DPDC हॉलमध्ये एक मीटिंग घ्या. म्हणजे आम्हाला सुद्धा कुठेतरी संधी मिळू दे की आमच्या जिल्ह्याचे काय प्रॉब्लेम्स आहेत. आणि जोपर्यंत तुमच्यासारखी मोठी व्यक्ती ज्याच्याकडे तो महाराष्ट्राचा चार्ज आहे तो येऊन इथं लक्ष घालत नाही तोपर्यंत आमचे प्रॉब्लेम सुटणार नाही असं वैयक्तिक मला वाटतं. नक्की. तुम्ही आता राजकीय ह्याला थोडासा स्पर्श केला म्हणून त्याला अनुसरून एक प्रश्न विचारतो की इथे दंडवतेनी नाथपेनी या भागाचं नेतृत्व केलं, त्यावेळी काँग्रेस सत्तेमध्ये होते, समाजवादी विरोधात होते, मात्र तरी लोकांनी त्यांना त्यांच्यावरती विश्वास ठेवून निवडून दिला आणि त्यांनी तसं कामही केलं. मात्र त्यांच्या जाण्यानंतर असं एक चांगलं नेतृत्व कोकणचे प्रश्न असेंब्लीत, लोकसभेत किंवा विधानसभेत मांडण्यासाठी असं एक नेतृत्व तयार झालं नाही. कारण त्यांना कोकणच्या जनतेबद्दल म्हणजे कोकणाने अनेक इथल्या बऱ्याच नेत्यांना संधी दिली, पण त्यांना इथल्या नेत्यांबद्दल इथल्या नागरिकांबद्दल आत्मीयता कधी दिसून आली नाही. आरोग्याचा जो गंभीर प्रश्न आहे त्याच्याकडे त्यांनी कधीच गांभीर्यानं पाहिलं नाही असं वाटतं का तुम्हाला? आपला जिल्ह्याच्या बाबतीत विचार केला तर राजकीय वजन याचा जर तुलनात्मक थोडा विचार केला तर आतापर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्याकडेच गेली 40 वर्ष ही सत्ता स्थानं राहिलेली आहेत आणि वेगवेगळी मोठी कॅबिनेट मंत्रीपदं असू दे किंवा आपल्या जिल्ह्याला जी पोषक काही मंत्रीपदं मिळायला हवी होती ती अद्यापपर्यंत मिळालेली नाहीत. कुठलं तरी एक दुय्यम कॅबिनेट मंत्रीपद किंवा राज्यमंत्रीपद आपल्याला दिलं जातं आणि आपला सिंधुदुर्ग त्यापुरती लिमिटेड ठेवला जातो. मोठ्या पदांच्या बाबतीमध्ये कुठंतरी वानवा आहे हे नक्कीच मी नागरिक या नात्याने इथं व्यक्त करेन. भविष्यामध्ये आपल्याकडे जर एखादी कॅबिनेट बैठक जर आपल्या जिल्ह्यामध्ये झाली तर कदाचित आपल्या वेगवेगळ्या विषयांना ज्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न हा आरोग्याचाच असेल की तिथं ती चर्चा होऊ शकते. जशी दर बुधवारी कॅबिनेट बैठक आपल्या मंत्रालयामध्ये होते अशी एखादी कॅबिनेट बैठक आपल्या सिंधुदुर्गमध्ये होणं गरजेचं आहे, ज्यावेळेला आपण आपले प्रश्न मांडू शकतो आणि इथे असलेले सगळे राजकीय नेते जे सत्तेमध्ये आहेत आणि जे सत्तेमध्ये नाहीत त्यांच्याकडे सुद्धा एखादा नागरिक तिथं थेट आपला प्रश्न तिथं मांडून ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी जे काही सहकार्य करायला पाहिजे किंवा मुद्दे त्यांच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे तो ते देऊ शकतो. नक्कीच. अजून एक प्रश्न आहे की मगाशी बोलण्यात आला की बऱ्याच ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा अजून जी आपली आरोग्य सेंटर असतील तिथे पेशंट गेल्यानंतर थोडा जरी इथून ते होऊ शकलं असतं तरी ते रेफर करतात बांबोळीला. म्हणजे मगाशी म्हणालात की बांबोळीला ताण येतोय, ही मला वाटतं सर्रास प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक रुग्णालयातल्या जिल्ह्यामध्ये असं दिसून येते का? तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे याबद्दल? आपले शासकीय म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाचे जेवढे सेटअप आहेत अधिकृत जे शासकीय नियंत्रणाखाली आहेत, माझा एक अंदाज आहे की ह्या सगळ्या सेटअपमध्ये पेशंटची जी संख्या आहे ती 3 ते 5 हजार ही अशी असू शकते अंदाजे पूर्ण जिल्ह्यामध्ये. एखादा पेशंट जर त्या केंद्रामध्ये गेला, हॉस्पिटलमध्ये गेला तर पहिला तो तिथे काय शोधतो तर की आपल्याला तिथे तज्ज्ञ डॉक्टर तिथे समोर आहे का. तो जर तिथे तज्ज्ञ डॉक्टर असेल तर तो तिथे जातो आणि तिथे तपासणी झाल्यानंतर त्याला काही प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं जातं की बाबा तू ह्या तपासण्या करून घे किंवा ह्या यंत्रणेकडून म्हणजे त्याचा MRI असेल, CT स्कॅन असेल, सोनोग्राफी असेल, एक्सरे असेल किंवा इतर काही ज्या टेस्ट आहेत, लॅब टेस्ट ह्या वेगळ्या आपण म्हणता येईल. पण ती जर त्या हॉस्पिटलला यंत्रणा किंवा मशिनरी असेल तर तिथं त्यावेळेला टेक्निशियन नसतो आणि टेक्निशियन असला तर ती मशीन बंद असते. मला वाटतं सगळ्या रुग्णाला सेम परिस्थिती आहे. जवळपास 80% सगळ्या हॉस्पिटलमध्ये, सगळ्या सेटअपमध्ये हीच अशी गोंधळाची परिस्थिती आहे की जर
डॉक्टर आहे तर त्याला सपोर्टिंग स्टाफ नाही, मशिनरी आहे तर त्याचा टेक्निशियन नाही, आणि टेक्निशियन असेल तर त्या सगळ्या यंत्रणा धुळखात पडल्यात, म्हणजे त्या वापरणं योग्य नाही. म्हणजे एक जबाबदारीने दुसरं म्हणेन की ज्या वेळेला कोरोना सेंटर्स ही वेगवेगळी आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झाली त्यावेळेला ऑक्सिजन प्लांट मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सेटअपला उभे केले. आज त्याच्यातले निम्मे सुद्धा ते प्लांट चालू नाही आहेत, ते बंद अवस्थेत आहेत. मला वाटतं कोट्यवधी रुपये खर्च केले आहेत, करोडो रुपयाचा खर्च शासकीय निधी जो आमच्यासारख्या नागरिकांच्या करामधूनच तो पैसा तिथे खर्च झालेला आहे, आणि त्या कराचा तो कुठेतरी दुरुपयोग झालाय की काय परिस्थिती आहे ऑक्सिजन प्लांटची तुमच्या माहितीनुसार? नाही, आमच्या वेंगुर्ल्यातला तर ऑक्सिजन प्लांट गेल्या ह्या 2 वर्षामध्ये तर सुरूच झालेला नाही आहे. त्याला जी लाईट कनेक्शनची जी काही ट्रान्सफॉर्मर आणि जे कनेक्टिव्हिटी पाहिजे होती तिथं लाईट कनेक्शन ते इथं दिलेलंच नाही, जोडलेलंच नाही आहे. त्याच्यामुळे आजही तो ऑक्सिजन प्लांट सुरू नाही. अजूनही वेगवेगळ्या सेटअपमध्ये काही ठिकाणी तर काही संस्थांनी, म्हणजे मला वाटतं एक शिक्षक संघटना होती त्यांनी कणकवलीचा की कुठला तरी एक सेटअप त्यांनी स्वतः डोनेशनमधून तो बांधून दिला, पण त्याचं पुढं मॉनिटर करणं, त्याचं मेंटेनन्स करणं हे सुद्धा जर शासकीय यंत्रणेला जमत नसेल तर भविष्यात काही लोक तिथं मदत करताना सुद्धा हात आखडता घेतील. ह्या सगळ्या मशिनरीच्या बाबतीतल्या आपल्याकडे जोपर्यंत प्रॉपर AMC असलेल्या कंपन्या, म्हणजे ज्यांना ते अॅन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्या कंपन्यासुद्धा वेळच्या वेळी आपल्या जिल्ह्यामध्ये येत नाहीत, त्यामुळे त्या मशिनरी दुरुस्त होत नाहीत. म्हणजे अशा वेळेला त्या सिस्टरकडे किंवा त्या डॉक्टरांकडे एकच पर्याय राहतो की तुम्ही तुमचा पेशंट उचला आणि घेऊन जावा. मग तो पेशंट एकतर कोल्हापूरला जातो किंवा बांबोळीला जातो, आणि तिथून मग त्याचे पुढचे उपचार काय ते सुरू होतात. नक्कीच गंभीर आहे. अजून एक मुद्दा की नवीन सरकार आल्यानंतर एक आपला दवाखाना आणि मोफत उपचार, म्हणजे मोफत उपचार याला काही अर्थच नाही, म्हणजे तुमच्याकडे डॉक्टरच नाहीत, औषधच नाही, तर मोफत उपचारांचा वेगळा. पण आपला दवाखाना म्हणून थाटामाटात बऱ्याच ठिकाणी उद्घाटन झाली होती, नेमकी त्याची आता जिल्ह्यात काय परिस्थिती आहे? ती नेमकी आकडेवारी माझ्याकडे आत्ता उपलब्ध नाही, पण आपला दवाखाना हा एक खूप चांगला कन्सेप्ट आणि एक चांगली योजना आपल्या जिल्ह्यामध्ये या नवीन सरकारने सुरू केली. पण माझ्या वेंगुर्ल्याची स्थिती जर म्हणालात तर वेंगुर्ल्याचा आपला दवाखाना हा बरेच दिवस बंद आहे. मी स्वतः त्या दवाखान्यामध्ये दुपारी 2 ते 10 अशी जी त्याची वेळ आहे त्या वेळेत मी 2-3 वेळा जाऊन आलो, आणि बरेच नागरिक, म्हणजे मुख्य आमच्या नगरपालिका लॉक कायमचं असतं, तिथे कोणी नसतं. त्याला आता काय म्हणतात ते कोळी त्यांचं घर तिथं तयार झालेलं आहे, ते न उघडल्यामुळे साफसफाई नसेल. पण तिथे नेमका कोण डॉक्टर आहे, कोण कुठल्या वेळेत येतो, तिथं काय कशा प्रकारे सिस्टीम ती चालते, हा संशोधनाचा भाग आहे. इतर तालुक्यामध्ये आपला दवाखाना जर चांगल्या स्थितीमध्ये जर चालू असेल तर ती जमेची बाजू आहे. पण मी इथं शासनाला आणि आरोग्य यंत्रणेला अशी विनंती करेन की तुम्ही जे 2 ते 10 टायमिंग ठेवलेलं आहे, तर एखाद्या ग्रामीण भागातल्या माणसाला जर तुमच्याकडे येऊन त्याची ट्रीटमेंट किंवा उपचार करून घ्यायचा असेल, कारण आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये ज्या वाहतुकीची जी साधनं आहेत त्या ST ज्या आहेत त्या 6 ते 7 नंतर बंद होतात. म्हणजे ग्रामीण भागातला जर एखादा पेशंट आला तर घरी जाण्यासाठी त्याला रिक्षेशिवाय किंवा प्रायव्हेट गाडीशिवाय त्याला 200-400 रुपये खर्च करून जाण्याशिवाय पर्याय राहत नाही. तर ते जे टायमिंग आहे ते त्यांनी बदललं पाहिजे. सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असं जर ते टायमिंग ठेवलं तर जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या लोकांना तो मोफत उपचार घेता येईल. आणि महाराष्ट्र शासनाचा जो नवीन GR त्यांनी काढलेला आहे की मोफत उपचार, कारण वेगवेगळ्या हॉस्पिटलच्या बाहेर मोफत उपचार असे बोर्ड लावलेले आहेत, पण प्रत्यक्षात तो पेशंट ज्यावेळी आतमध्ये जातो त्यावेळेला त्यांच्याकडे औषधोपचारासाठी जे काही म्हणजे औषध साठा जो आपण म्हणतो तो तिथे उपलब्ध नसल्यामुळे तिथं त्या डॉक्टरांना बाहेरच्या गोळ्या त्याला मेडिकलमधून किंवा प्रायव्हेट त्याला घ्याव्या लागतात. मग मोफत उपचाराचा कन्सेप्ट तिथे साध्य होत नाही. जर तुम्ही मोफत उपचार देताय तर तुम्ही सगळ्या नागरिकांना किंवा आलेल्या पेशंटना तुम्ही सगळ्या सुविधा मोफत दिल्या पाहिजेत. त्या काही ठिकाणी मिळत नाही आहेत, हे जबाबदारीने इथे व्यक्त करतो. नक्कीच. अजून एक म्हणजे काही लोकांना मोफत सुद्धा उपचार नको असतात की थोडेफार ते पैसे बेअर करू शकतात. म्हणजे जसं मुंबईत जैन हेल्थ सेंटरसारखं एक म्हणजे स्वयंसेवी धर्मादाय संस्थेचं एखादं ट्रस्टचं हॉस्पिटल आहे, तसं एखादा जिल्ह्यात याच्यापूर्वी कधी प्रयोग झाला होता? कारण तसं होणं मला वाटतं ते गरजेचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? एखाद्या चांगल्या संस्थेचं इथे उभारणं होणं आणि तिथे कमी पैशामध्ये त्याची ट्रीटमेंट होणं हे गरजेचं नक्कीच आहे, पण तशा पद्धतीनं कुठली तरी संस्था पुढे आली पाहिजे. हल्लीच एक 3-4 दिवसापूर्वी मी कोल्हापूरमध्ये गेलेलो होतो, त्यावेळेला कणेरी मठमध्ये त्यांचं जे स्वतःचं हॉस्पिटल आहे, आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे आणि ॲलोपॅथी दोन्ही हॉस्पिटल,
अतिशय नाममात्र खर्चामध्ये तिथे सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट आणि मोफत प्रसूती पण होतात, सगळं मोफत होतं आणि मोठे ऑपरेशन सुद्धा नाममात्र खर्चामध्ये ते केले जातात. ती एक मोठी चांगली संस्था आहे. नक्कीच कणेरी मठ ह्या संस्थेने जर सिंधुदुर्गकडे जर थोडासा लक्ष दिला, तुम्ही प्रयत्न करा काय बाबत व्यासपीठावरून तुम्हाला विचारतो तर प्रयत्न झाला तर नक्कीच जिल्हावासियांसाठी एक आनंदाची बातमी असेल. कणेरी मठचे जे महाराज आहेत तर त्या दिवशी आम्ही त्यांना भेटण्यासाठी पण गेलेलो होतो, पण त्यांचा पूर्वनियोजित कार्यक्रम बाहेर होता त्यामुळे भेट झाली नाही. पण भविष्यात आमच्या आधार फाउंडेशन सिंधुदुर्ग या संस्थेमार्फत आम्ही त्यांना एक मागणी पत्र त्यांना देऊ. असं जर प्रयत्न केला तर या माध्यमातून सांगतो की जिल्हावासी तुम्हाला सपोर्ट करतील आणि तुमच्या मागे राहतील. नक्की मग त्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू आमच्या संस्थेमार्फत. आणि परत एकदा आम्ही एक पुढच्या 10-15 दिवसामध्ये महाराजांची भेट घेऊन त्यांचं एखादं युनिट या ठिकाणी जर चालू करता येणं शक्य असेल तर त्या दृष्टीनं सुद्धा आमचा नक्की प्रयत्न राहील. नक्कीच. अजून एक प्रश्न आहे की जिल्ह्यातनं आपल्या हायवे जातोय, अपघातांचं प्रमाण वाढलंय, म्हणजे त्यासाठी ट्रामा केअर सेंटर असणं गरजेचं होतं. जिल्ह्यात मात्र कुठे असं दिसत नाही. याबाबत नेमकी काय वास्तविकता आहे, काय परिस्थिती आहे? जिल्हा रुग्णालयामध्ये ट्रामा केअर सेंटर आहे का आणि असेल तर ते सुस्थितीत चालू आहे का, हा सुद्धा एक संशोधनाचा भाग आहे. मला आठवते की एक 2013-14 ह्या दरम्याने कासारड्यामध्ये शासकीय यंत्रणेने त्यावेळेच्या सत्ताधारी पक्षांनी त्यावेळेला कासारड आणि तरळे अशा ठिकाणी म्हणून त्यांनी ट्रामा केअर सेंटर सुरू केले, म्हणजे आदेश काढलेला होता की त्या ठिकाणी ते सुरू करावं. पण आजपर्यंत तिथं कोणत्याही प्रकारची साधी वीट किंवा इमारत किंवा कुठलीही सोयीसुविधा त्या ट्रामा केअर सेंटर संदर्भात आपल्या जिल्ह्यामध्ये झालेल्या नाही आहेत. वास्तविक शासन यंत्रणेने म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग आणि नॅशनल हेल्थ मिशन ह्या दोन ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्यांनी या बाबतीमध्ये दखल घेतली पाहिजे आणि सिंधुदुर्गातल्या पेशंटसाठी ते ट्रामा केअर सेंटर लवकरात लवकर सुरू केलं पाहिजे. नक्कीच. अजून एक प्रश्न आहे की ते डॉक्टर राहायला बघत नाही जिल्ह्यात. म्हणजे मग अशा चर्चेनुसार की जो आरोग्यावरचा खर्च आहे तो खूप कमी खर्च आहे. मग डॉक्टरांना कॉन्ट्रॅक्टवरती जे डॉक्टर आहेत त्यांना 3-3 महिने पगार मिळत नाही. जे आहेत ते मग तुम्ही मगाशी म्हणाल तसं चांगली सेवा देत नाहीत. सगळं विस्कळीत झालेलं आहे. नेमकं याबद्दल डॉक्टर म्हणजे का राहायला बघत नाही, हेच कारण असेल की आर्थिक कारण असेल की अजून काही कारण आहेत, याबद्दल काय सांगाल? त्यांच्या खर्चावर येण्यापूर्वी मला थोडं असं म्हणावं लागेल की आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या असलेल्या सगळ्या शासकीय यंत्रणांचा एकूण एकत्रित खर्च हा आजच्या घडीला दर दिवशी 1.5 ते 2 कोटी रुपये एवढा होतोय. म्हणजे आपले जेवढी हॉस्पिटल्स आहेत तिथे असलेला मेंटेनन्स, त्यांचे डॉक्टर, त्यांचा पगार, मशिनरी, त्या टॅबलेट्स, इतर सगळ्या यंत्रणा, ॲम्ब्युलन्स, ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे जिल्हा परिषदकडे जे PSC आहेत, उपकेंद्र आहेत, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालय, तर हा जर दर दिवशी 1.5 ते 2 कोटीचा खर्च होतो तर याचा खरोखरच बेनिफिट आपल्या पेशंटना मिळतो का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आता इथं मोठी अडचण तीच आहे की जे डॉक्टर्स आपल्याकडे इथे कामाला किंवा इथे सर्व्हिससाठी येतात ते अतिशय कमी वेळ इथं काम करतात, काहीतरी कारण ते पुढं करतात आणि पुन्हा ते आपल्या होम ग्राउंडला म्हणजे त्यांचा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी रिटर्न जातात. आता हे कारण अशासाठीच आहे की त्यांचा पगार वेळेवर होत नाही, हे एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं कारण की त्यांना जो तुटपुंजा पगार आहे की जिथे ते प्रायव्हेट सेक्टरला गेले किंवा स्वतः जर त्याने आपला सेटअप चालू केला तर त्याला महिन्याला 2 ते 5 लाख रुपये त्याला इन्कम मिळू शकतं. पण इथं जर त्यांनी काम केलं तर इथं जो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरतं म्हणजे जिल्हा निवड समिती जिल्ह्याची ज्याचे अध्यक्ष कलेक्टर आहेत ते ज्यावेळेला एखादा अपॉइंटमेंट लेटर देतात त्यावेळी त्यांना 55,000 ते 75,000 ते 80,000 याच रेंजमध्ये त्यांना पगार मिळतो आणि ते फक्त एक्सपिरियन्स लेटर मिळावं म्हणून काही डॉक्टर या ठिकाणी काम करतात की कुठेतरी शासकीय यंत्रणेकडे त्यांची नोंद झाली पाहिजे. पण काही बाबी अशा पण आहेत की ज्यामुळे आमच्यासारखे म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यातले काही नागरिक सुद्धा त्याला जबाबदार आहे की काही डॉक्टरांना तिथं चुकीची वागणूक दिली जाते. तिथे एखादा पेशंट दगावला तर तिथं त्या डॉक्टरला हातगाई असेल, बाचाबाची असेल, मारामारीपर्यंत काही प्रकरणं गेलेली आहेत, काही पोलीस स्टेशनपर्यंत काही प्रकरणं गेलेली आहेत. म्हणजे संपूर्ण चूक त्या डॉक्टरचीच आहे अशी म्हणता येणार नाही, त्या स्टाफची आहे अशी म्हणता येणार नाही, पण सिस्टीम जी आहे ती चुकीच्या पद्धतीने रन होते आणि ती रन होण्यासाठी आपल्याकडची
सक्षम यंत्रणा म्हणजे ती राजकीय असेल किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असेल बरोबर. त्यांचा समन्वय इथे नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम येतोय आणि डॉक्टर न टिकण्याचं कारण ते एक महत्त्वाचं आहे. नक्कीच. वेळ संपत आली. एक शेवटचे 2 प्रश्न घेऊया. प्रत्येक रुग्णालयात एक रुग्ण कल्याण समिती असते, नियामक समिती असते, त्याच्या मीटिंग होत नाही असे काही माहिती येतात, त्याबद्दल काय वास्तविकता आहे? बरोबर आहे की प्रत्येक आपण म्हणता येईल की 3 विधानसभा मतदारसंघ आहेत, 3 आपले आमदार या ठिकाणी आहेत, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्ण कल्याण समिती आणि नियामक समिती ते त्याचे अध्यक्ष असतात आणि तिथे काही अशासकीय सदस्यसुद्धा त्यामध्ये मेंबर म्हणून घेतले जातात, काही सोशल वर्कर त्यामध्ये घेतले जातात. तर याच्या मिटिंगा 2-2, 3-3 वर्ष जर झाल्याच नाही आणि तो सद्यस्थितीचा अहवाल जर शासकीय यंत्रणेकडे गेलाच नाही तर त्याला उपाय मिळणारच नाहीत. बरोबर. म्हणजे आपल्याकडे ती गंभीर बाब आहे की जिल्हा परिषदच्या अंडर ज्या वेळेला एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र असतं तर तो जिल्हा परिषद सदस्य त्या समितीचा अध्यक्ष असतो. तर आता सध्या आपल्याकडे प्रशासक आहे, त्याच्यामुळे त्या मिटिंगा बंद झालेल्या आहेत. तर माझी विनंती आहे की आपल्याकडे असलेले 3ही आमदार, केसरकर साहेब आहेत, नाईक साहेब आहेत, राणे साहेब आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, या सगळ्यांनी ह्या समित्यांच्या बाबतीमध्ये त्या समित्यांची आधी पुनर्रचना केली पाहिजे. कारण बरीच लोक आहेत जी 5-5, 10-10 वर्ष त्या समित्यांवर आहेत, त्यांना माहिती पण नाही की त्यांचं नाव अजून त्याच्यात आहे किंवा नाही. तर सजग आणि सतर्क असलेल्या नागरिकांना त्या कमिटीवर घेतलं पाहिजे आणि त्याची दर महिन्याला मीटिंग झाली पाहिजे आणि तरच त्याचा रिपोर्ट आरोग्य उपसंचालक आणि मंत्रालय स्तरावरती जाऊ शकतो. नक्की सर. शेवटचा प्रश्न, म्हणजे चर्चा ही बऱ्यापैकी झाली होती. ही आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी भविष्यात तुम्ही मगाशी एक म्हणाला होता की कण्हेरी मठाशी तुम्ही संपर्क साधताय, अजून अशा काही परिषदा वगैरे किंवा अजून काही प्लॅन भविष्यात आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी नियोजित केले आहेत का? नक्कीच. ह्या बाबतीमध्ये मी तुमचं कोकण साध लाईव्हचं मी इथं या ठिकाणी मनापासून आभार मानेन की तुम्ही ह्या ज्वलंत विषयाला पुन्हा एकदा हात घालून आणि पूर्ण जिल्ह्याची वस्तुस्थिती, सध्या आरोग्य यंत्रणा जी काही आहे ती तुम्ही आमच्या नागरिकांच्या समोर या ठिकाणी मांडताय. जिल्ह्याचा आपला पत्रकार संघ, आपण कोकण साध लाईव्ह चॅनल आणि आमच्यासारख्या वेगवेगळ्या NGOज, ज्या संस्था आपल्या जिल्ह्यामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये काम करतात, ह्या सगळ्यांना एकत्र करून माझी विनंती राहील की येणाऱ्या 10 डिसेंबरला सावंतवाडीमध्ये आरोग्य हक्क परिषद त्या ठिकाणी आयोजित केली गेली पाहिजे आणि ज्या ठिकाणी दगावलेले जे पेशंट आहेत त्यांचे फॅमिली मेंबर, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय सर्वपक्षीय पदाधिकारी आणि ती संबंधित शासकीय यंत्रणेचे प्रमुख, ह्या सगळ्या लोकांना आपण तिथे एकत्र करूया आणि त्याच्यावर चर्चा करूया. प्रॉब्लेम्स किती आहेत त्याचं लिस्ट तयार करू, त्याच्यावर सोल्युशन्स काय आहेत त्याचं आपण त्यांना एक चार्ट तयार करून देऊ. कारण आम्ही जे मांडतोय ते सगळं ऑलरेडी त्यांना माहिती आहे, म्हणजे त्यांना ते अजाणते आहेत असं नाही आहे, फक्त ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत का की दबावामुळे राहतंय की आपला सिंधुदुर्ग जिल्हा जाणीवपूर्वक दुर्लक्षित ठेवला जातोय. यासाठी जिल्ह्यातल्या नागरिकांचा दबाव गट आता इथून पुढे नक्कीच उभा राहिला पाहिजे आणि ताकदीने त्यांनी संघर्ष केला पाहिजे. त्याला जोडून अजून एक विनंती करेन की ह्या सगळ्यामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यामधल्या सगळ्या प्रमुख राजकीय पक्षांनी पुढाकार घेऊन आपल्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांना आपल्या जिल्ह्यामध्ये इथं पाचारण केलं पाहिजे. त्यांचा 1 दिवसाचा वेळ त्यांचा इथं मागून घेतला पाहिजे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालय स्तरावरचे अधिकारी, पुण्याचे अधिकारी, कोल्हापूरचे अधिकारी, ह्या सगळ्यांच्या समोर आरोग्यविषयक एक जनता दरबार डिसेंबर संपण्यापूर्वी त्यांनी आयोजित केला पाहिजे. ही एक प्रमुख ह्या 2 मागण्या, जे महत्त्वाची एक कॅबिनेट बैठक आपल्या जिल्ह्यामध्ये होणं गरजेचं आहे. आरोग्य हक्क परिषद आपण सगळ्यांनी मिळून आयोजित केली पाहिजे, ह्या सगळ्या लोकांना इन्व्हाइट केलं पाहिजे आणि आरोग्यविषयकचा एक जनता दरबार ह्या पुढच्या महिन्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून तिथे उपक्रम होण्यासाठी आपण ह्या यंत्रणेला भाग पाडलं पाहिजे. नक्कीच. खरं तर वेंगुर्लेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त आता राजकारणी लोकांवरती अवलंबून न राहता एक जिल्ह्यातील नागरिकांचा दबावगट होणं गरजेचं आहे. जिल्ह्यात आरोग्य परिषद होणं गरजेचं आहे. स्वतः आरोग्य मंत्र्यांनी या जिल्ह्यात येणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठेतरी एक आश्वासक चित्र निर्माण होण्यास मदत होणार आहे. या प्रश्नावरती कोकण साध लाईव्ह सातत्याने आवाज उठवत राहणार आहे. सर, या चर्चेत सहभागी झाला तुमचं खूप खूप धन्यवाद.